थर्ड एंड फोर्थ सब क्वेश्चन जो का तो सॉल्व के फॉर्मेट कशा पद्धति प्रिपेयर कराया डिस्कशन के क्वेश्चन सॉल्व के लिए आज वीडियो मे क्वेश्चन नंबर नेक्स्ट 5 एंड 6 सॉल्व करना आगे अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राइब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये व्हिडिओ शेअर करा. सो लेट्स स्टार्ट. क्वेश्चन 5 मध्ये तुम्हाला काय इन्फॉर्मेशन गिवन केलेले आहे लक्षात घ्या. प्रिपेअर अ फॉर्मॅट ऑफ बिल ऑफ एक्सचेंज फ्रॉम द फॉलोइंग. ड्रॉअर या ठिकाणी कश्मीरा शहा, पार्टनर मिसेस शहा अँड शहा, 2C मातृछाया बिल्डिंग अकोला. आता या ठिकाणी पार्टनर तुमचा वेगळा दिलेला आहे आणि ड्रॉअर वेगळा दिलेला आहे. मग अशा केसेस मध्ये आपण कशा पद्धतीने कोणाचं नाव लिहिणार आहोत ते बघा. जर ज्या दोन्ही बिझनेस मध्ये डील झाली असेल तर दोन्ही बिझनेसचा ड्रॉअर आणि ड्रॉई असं नेम येणार आहे. पण बिल ज्या व्यक्तीने ड्रॉ केलेला आहे किंवा बिल ज्या व्यक्तीने एक्सेप्ट केलेला आहे त्या पार्टनरचं नेम त्या ठिकाणी येणार आहे. ड्रॉईंग नेम काय सांगितलेलं आहे तर धनश्री ट्रेडर्स बेंगलोर रोड बेगम, साइनड बाय जयश्री पार्टनर. आता ड्रॉईंग कोण या ठिकाणी सांगितलेलं आहे, दुसरा एक बिझनेस आहे धनश्री ट्रेडर्स, पण एक्सेप्ट कोणत्या पार्टनरनी केलेला आहे तर जयश्री या पार्टनरनी केलेला आहे. त्यामुळे बिल एक्सेप्टन्सच्या ठिकाणी साईन कोण करणार आहे तर जयश्री साईन करणार आहे, तिचं नेम त्या ठिकाणी येणार आहे. पेई मिसेस जानकी ट्रेडर्स अकोला सांगितलेलं आहे. अमाऊंट बिलच्या अमाऊंटचं ड्रॉ केलेलं आहे ती अमाउंट या ठिकाणी फिगर्स मध्ये आपण लिहिणार आहे 64,500. टर्म दिलेला आहे, पीरियड दिलेला आहे 3 मंथ्सचा. त्यानंतर बिल ज्या डेटला ड्रॉ केलेला आहे ती डेट या ठिकाणी दिलेली आहे 12 सप्टेंबर 2019. आणि बिल ज्या डेटला एक्सेप्टन्स केलेला आहे ती डेट दिलेली आहे 15 सप्टेंबर 2019. बघा फॉर्मॅट आपण कशा पद्धतीने प्रिपेअर करणार आहोत. प्रथम बिल ऑफ एक्सचेंज लिहिल्यानंतर डाव्या साईडला स्टॅम्प आपण लावणार आहोत. बिल ज्या अमाऊंटला डील झालेली आहे किंवा बिल ज्या अमाऊंटला ड्रॉ केलेला आहे ती अमाऊंट आपण या ठिकाणी लिहिणार आहोत ₹64,500 न्यूमेरिकली किंवा फिगर मध्ये लिहिणार आहोत. आता ज्या दोन बिझनेस मध्ये डील झालेला आहे त्यांच्याच नावाने बिल निघणार आहे. त्यामुळे ड्रॉअर या ठिकाणी कोण असणार आहे तर मिसेस शहा अँड शहा. त्यामुळे ड्रॉअरच्या ठिकाणी नेम त्या बिझनेसचा येणार आहे मिसेस शहा अँड शहा, 2C मातृछाया बिल्डिंग अकोला. बिल ज्या डेटला ड्रॉ केलेला आहे ती डेट या ठिकाणी येणार आहे डेट 12 सप्टेंबर 2019. टर्म 3 मंथचा दिलेला आहे, 3 मंथ्स आफ्टर द डेट पेड होतं. या ठिकाणी पेईचं नेम तुम्हाला दिलेला, ऍड्रेस दिलेला आहे, त्यामुळे पेईचं नाव या ठिकाणी येणार आहे. पे टू मिसेस जानकी ट्रेडर सकोलावर ऑर्डर द सम ऑफ रुपीज. किती रुपीज सांगितलेला आहे तर 64,500 ओनली फॉर द व्हॅल्यू रिसिव्ड. आता या ठिकाणी बिल ड्रॉ कोणी केलेलं आहे त्याची साईन या ठिकाणी येणार आहे कश्मीरा शहा पार्टनर. ज्या वेळेला बिझनेस वेगळा दिला असेल, पार्टनर वेगळा दिला असेल तर त्या ठिकाणी साईन ही त्या पार्टनरची असणार आहे. कारण हे जे काही बिल ड्रॉ करणार आहे लिहिणार आहे ती कोण असणार आहे, ती व्यक्ती असणार आहे. पण बिल नावावरती कोणाच्या निघणार आहे तर कंपनीच्या नावाने निघणार आहे, बिझनेसच्या नावाने निघणार आहे. त्यामुळे पार्टनरचं नाव या ठिकाणी येईल, साईन कोण करणार आहे तर तो पार्टनर करणार आहे. कोण आहे तर कश्मीरा शहा ही पार्टनर आहे. त्यानंतर डाव्या साईडला 2 ड्रॉई म्हणून कोण असणार आहे, दुसरा बिझनेस असणार आहे धनश्री ट्रेडर्स बेंगलोर रोड बेलगाव. या ठिकाणी ड्रॉईचं नेम येणार आहे आणि ऍड्रेस येणार आहे. त्यानंतर बिल एक्सेप्ट कोण करणार आहे, त्या व्यक्तीचं नाव जर दिलं असेल तर ती व्यक्ती एक्सेप्टन्सच्या वेळेला साईन करणार आहे, ती पार्टनर साईन करणार आहे. एक्सेप्टेड साईन जयश्री पार्टनर कशामध्ये गिव्हन केलेलं आहे, त्यामुळे जयश्री साईन या ठिकाणी करणार आहे. ज्या डेटला बिल एक्सेप्ट केलेलं आहे ती डेट एक्सेप्टन्सची या ठिकाणी येणार आहे डेट 15 सप्टेंबर 2009. आय होप की दोन्ही बिझनेस मध्ये ज्या वेळेला डील होते आणि पार्टनर त्याच्यावरती एक्सेप्ट करतोय किंवा ड्रॉ बिल करतोय त्याची साईन त्या ठिकाणी, तर अशा वेळेला आपण फॉर्मॅट बिल ऑफ एक्सचेंजचा कशा पद्धतीनं प्रिपेअर करतोय हे तुमच्या लक्षात आलेलं असावं. नेक्स्ट जो काही क्वेश्चन आहे 6 नंबरचा लास्ट तो देखील आपण लगेच सॉल्व करणार आहोत. तर त्या क्वेश्चन मध्ये तुमच्या मनाने इमॅजिनेशननुसार घ्यायचंय, ड्रॉअरचं नेम घ्यायचंय, ड्रॉईचं नेम घ्यायचंय, अमाऊंट इमॅजिनेशन घ्यायचंय, किंवा तुमच्या मनाने तुम्ही त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन घालून फॉर्मॅट प्रिपेअर करू शकता. सो लेट्स स्टार्ट. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन जो काही आहे 6 नंबरचा, हा 6 नंबरचा क्वेश्चन मध्ये फॉर्मॅट आपण कशा पद्धतीने प्रिपेअर करणार आहोत बघा. आता या क्वेश्चन मध्ये बुक मध्ये त्यांनी इमॅजिनेशन सांगितलंय किंवा तुमच्या मनाने ड्रॉअर नेम घ्यायचंय, ऍड्रेस घ्यायचंय, ड्रॉई पण देखील तुमच्या मनाने अमाऊंट घ्यायचंय, नेम घ्यायचंय, ऍड्रेस घ्यायचा आहे, किंवा तुमच्या मनाने जे काही अमाऊंट आहे किंवा ड्रॉअरचं नेम आहे, ड्रॉईचं नेम आहे, हे तुम्ही घ्यायचं आहे. आणि आय होप की माझ्या पद्धतीनं मी ड्रॉअरचं नाव
जे काय आहे ड्रॉई आहे किंवा अमाउंट आहे डेट आहे हे माझ्या पद्धतीने मी घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला वाटेल ते किंवा तुमच्या मनाला येईल ते तुम्ही नेम त्याच्यामध्ये घेऊ शकताय. सो लेट्स स्टार्ट. बघा कशा पद्धतीने आपण फॉर्मॅट प्रिपेअर करणार आहे. बिल ऑफ एक्सचेंज सुरुवातीला आपण लिहायचंय डाव्या साईडला स्टॅम्प, त्यानंतर रुपीज लिहायचा आहे फिगर्स मध्ये की रुपीज किती सांगितलेलं आहे तर 15,000 सांगितलेलं आहे. उजव्या साईडला आपण मनाली नावं घेणार आहोत की ड्रॉवर कोण आहे किंवा ड्रॉई कोण आहे. ओम पिसे 2K रोड वडगाव हे कोण आहेत तर ड्रॉअर आहेत. बिलच्या डेटला ड्रॉ केलेला आहे ती डेट आपण या ठिकाणी घेतलेली आहे. डेट 2 सप्टेंबर 2009 म्हणजे 2 सप्टेंबर 2019. त्यानंतर टर्म सांगितलेला आहे 2 मंथ्स आफ्टर द डेट टू मी ऑर माय ऑर्डर. तर या ठिकाणी मी पेईचं नेम घेतलेलं नाहीये त्यामुळे मी ऑर माय ऑर्डर या ठिकाणी वर्ड्स येतील. 2 मंथ्स आफ्टर द डेट टू मी ऑर माय ऑर्डर द सम ऑफ रुपीज 15,000 ओनली. जे आपण बिल ज्या अमाऊंटला ड्रॉ केलेलं आहे ती या ठिकाणी फिगर्स मध्ये लिहिलेली आहे. या ठिकाणी आपण वर्ड्स मध्ये ती अमाऊंट लिहितोय 15,000 ओनली फॉर द व्हॅल्यू रिसिव्ह. मायना झाल्यानंतर उजव्या साईडला साईन कोण करणार आहे तर ड्रॉअर. ड्रॉअर कोण आहे तर ओम पिसे हे ड्रॉअर आहे, त्यांची साईन या ठिकाणी येणार आहे. त्यानंतर बरोबर लगेच खाली डाव्या साईडला ड्रॉईचं नेम येणार आहे. या ठिकाणी मी ड्रॉईचं नेम घेतलेलं आहे 2 श्रेया पवार. या ठिकाणी काय येणार आहे नेम येणार आहे, या ठिकाणी कॉमा द्यायला विसरायचं नाही. 2 श्रेया पवार आरजे रोड सोलापूर. त्यानंतर बिल एक्सेप्ट कोणी केलेलं आहे तर कोण करणार आहे तर ड्रॉई करणार आहे, त्याची साईन या ठिकाणी येणार आहे एक्सेप्टेड. या ठिकाणी मी स्पेसिफिकली कंडिशन कोणती घातलेली नाही. एक्सेप्टेड साईन केलेली आहे ड्रॉईंगनी श्रेया. बिलच्या डेटला एक्सेप्ट केलेलं आहे ती डेट या ठिकाणी येणार आहे डेट 4 सप्टेंबर 2019. आता या ठिकाणी आपण जे काही इन्फॉर्मेशन याच्यामध्ये घातलेली आहे ती सर्व काय केलेलं आहे इमॅजिन केलेली किंवा मनाने इन्फॉर्मेशन घातलेली आहे. तुम्हाला जी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये घालायची आहे ती तुम्ही घालून काय करायचंय फॉर्मॅट प्रिपेअर करून घ्यायचा आहे. आय होप की बिल ऑफ एक्सचेंजचा फॉर्मॅट आहे किंवा स्पेसिमन आहे हे कशा पद्धतीनं आपण प्रिपेअर करतोय, कंडिशन त्याच्यामध्ये घातली असेल एक्सेप्टन्सशी रिलेटेड तर कशा पद्धतीनं आपण फॉर्मॅट प्रिपेअर करणार आहोत याची देखील माहिती मी किंवा त्या पद्धतीचा देखील स्पेसिमन मी या ठिकाणी घेतलेला आहे. याच्यामध्ये कोणतीही अडचण असणार नाही. आय होप की पूर्ण व्हिडिओ तुम्हाला समजले असावेत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांमध्ये ते व्हिडिओ शेअर करा. थँक्यू. टेक केअर.